सोलापूर शहर जिल्हा युवा सेनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा पालिकेतील शिवसेना कार्यालयात सत्कार करण्यात आला. युवा सेनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड नुकतीच जाहीर करण्यात आली. यामध्ये शहर प्रमुख म्हणून विठ्ठल वानकर, जिल्हा युवा अधिकारी मनीष काळजे, महेश देशमुख, जिल्हा समन्वयक म्हणून सुमित साळुंखे, उपजिल्हा युवक अधिकारी म्हणून अमर बोडा, लखन चिंदे, विधानसभा युवा अधिकारी खंडू सलगरकर, कॉलेज कक्ष युवा अधिकारी शुभम घोलप, तालुका समन्वयक प्रसाद नीळ, तालुका युवा अधिकारी राजरत्न गायकवाड, काशी विभूते, तर विधानसभा युवा अधिकारी उत्तर सोलापूरपदी शिवराज झुंजे यांची निवड करण्यात आली. या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचा पालिकेतील शिवसेना कार्यालयात सत्कार करण्यात येऊन त्यांच्या कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी नगरसेवक देवेंद्र कोटे, गटनेते राजकुमार हंचाटे, नगरसेवक भारतसिंग बडूरवाले, उमेश गायकवाड, गुरुशांत दुत्तरगावकर, परिवहन समिती सदस्य विजय पुकाळे, परशुराम भिसे यांची उपस्थिती होती. सोडवण्यासाठी तळागाळात आपण पोहोचलं पाहिजे आणि तेच काम युवा सेनेला करायचंय. कारण जोपर्यंत आपण तळागाळामध्ये जाऊन काम करत नाही तोपर्यंत आपल्याला जो आपल्याला फायदा पाहिजे, मतदानाचा फायदा पाहिजे, ते फायदा मिळणार नाही. म्हणून मी प्रत्येकाला विनंती करणार आहे की या विधानसभेमध्ये आपण आता वानकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मतीची जागा 100% शिवसेनेला सुटणार आणि त्या ठिकाणी महेश अण्णांना तिकीट मिळणार. आणि त्यासाठी महेश अण्णा जर आमदार झाले तर आम्हाला महापालिकेमध्ये अनेक आर्थिक प्रश्न जे आहेत ते सोडवण्यासाठी महेश अण्णा विधानसभेमध्ये प्रश्न मांडू शकतात. युवा सेनेच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी आता दर आठवड्यातून एक दिवस असं ठरवा की बुधवारी जवळपास आपल्या सोलापुरातील कामगारांना सुट्टीचा दिवस असतो. तर सोलापूर शहरमध्ये जे कार्यकर्ते काम करतात युवा सेनेचे आणि शहर प्रमुख असतील, जिल्हा प्रमुख असतील, प्रत्येकाने दर बुधवारी जर आपल्या महापालिकेत आलं विरोधी पक्षनेता कार्यालयामध्ये येऊन आपल्या भागातील अडचणी जर तुम्ही या ठिकाणी मांडल्या तर त्या अडचणी सोडवण्यासाठी गुरुशांतदादा असतील, देवेंद्रदादा आहेत, महेश आहेत, प्रत्येक नगरसेवक त्या ठिकाणी झटेल. समोर अशक्य काहीच नाहीये आणि म्हणून ही शक्ती शिवसेनेला सपोर्टिंग राहिली पाहिजे. आता आपल्यासमोर महत्वाच्या दोन गोष्टी असणार आहेत. लोकसभा विधानसभा निवडणुका येतील आणि जातील, पण आपल्याला जे पद दिलंय शिवसेनेचा विचार घराघरात आणि मनामनात रुजवण्याचं काम आपल्याला करायचंय. फक्त निवडणुकीपुरतं आपल्याला काम करायचंय का? साहेबांनी आपल्याला शिकवण काय दिली? 80% समाजकारण आणि 20% राजकारण. राजकारण फक्त निवडणुकांपुरतं तर 80% समाजकारण जेव्हा कधी कोणी आढळला तर त्याला पहिल्यांदा शिवसैनिक आठवला पाहिजे. अशा पद्धतीचं आपल्या सगळ्यांचं काम तुम्हा आम्हाला काम करताना आता सुमित साळुंखेंनी जसं सांगितलं की समन्वय साधायचं काम आहे, तसं काम करताना सुद्धा आपल्याला ह्या तीन विचारांचं समन्वय साधायचं आहे. म्हणजे ज्या प्रसंगी जिथं युवा सेनेचा फॉर्मॅट चालतो त्या ठिकाणी आपल्याला युवा सेनेच्या माध्यमातून काम करावं लागतं. ज्या ठिकाणी उद्धव नीती वापरण्याची प्रसंग करतो त्या ठिकाणी आपल्याला उद्धव साहेबांचे विचारले जातो की तीच भावना आम्ही शिवसेनेतले 21 नगरसेवक आता आलो आहे पहिल्यांदा, पण तुमच्या घरी की एक खूप ऊर्जेनी काम करणारी टीम ज्यावेळेस आम्हाला मिळते आम्हाला सुद्धा आशा आहे की येणाऱ्या काळात तुमच्या माध्यमातून सुद्धा आपण सोलापूरकरांची सेवा करू. तुम्ही खूप छोट्या छोट्या गोष्टी ज्या लोकांना असतात, दारातला दिवा बंद आहे, लोकांना असा प्रश्न असतो की ते कोणाला करून घ्यायचं, तुम्ही तिथपर्यंत पोहोचा, आम्हाला पोहोचवा. जिथं शिवसेनेचा नगरसेवक आहे तिथं तर आम्ही 100% करू, पण जिथं शिवसेनेचा नगरसेवक नाही तो काम जर युवा सेनेच्या माध्यमातून निरोप आला तर आम्ही ते प्राधान्याने ते काम घेऊन त्या नागरिकांचा प्रश्न सोडवतो. मग ते दिवाबत्तीचा असू दे, स्वच्छतेचा असू दे, कुठल्या कचरा कमिळण्याचा प्रश्न असू दे, नागरिकांच्या अपेक्षा एखाद्याला साधं शिफारस पत्र पाहिजे असतं, पण ते कोणाकडनं घ्यायचं, कुठून मिळवायचं हे सुद्धा काही लोकांना समजत.